पाऊण तास प्रवास केला आणि आता आम्ही पोहोचलोय देवगड बीच वरती। किती वाटतं मोठं, बाप रे, पवनचक्की। आलोय श्री दिरबादेवी रामेश्वर मंदिर जामसंड इथे। बघा हे असं मंदिर आहे बाळूमामांचं। आणि आम्ही आता ना गाव बाहेर फिरायला निघालो, हे तुम्हाला मी सांगेन घरी गेल्यानंतर तुम्हाला सांगते। नांदवडा की नांदगाव ते मला सांग। नांदगाव, नांदवडा वेगळं गाव आहे। हा नांदगाव तिठा आहे ना, तिथनं वळवली जाते गाडी, म्हणजे नांदगाव तिठा पासून 50 किलोमीटर। हा देवगड बोर्ड आहे बघा। तर आता की नाही आम्ही नांदगाव तिठा आहे ना, तिथून गाडी वळवले आणि तिथून 43 किलोमीटर देवगड आहे। मी बोर्ड बघा बघितलं असेल। आणि तरळ्यापासून म्हणजे आमच्या घरापासून अंदाजे 50 किलोमीटर देवगडला जायचं अंतर आहे। त्याच्यामुळे मला वाटतं एक अर्धा तासामध्ये आपण पोहोचू। मग अर्धा तास नाही, मग इथे जास्त कमी वेळ लागेल, म्हणजे अर्धा ते पाऊण तास लागेल। आता बघा आम्ही ना शिरगावला पोहोचलोय। म्हणजे छोटी छोटी गावं लागतात ना जाताना, आणि रस्ता वळणावळणाचे रस्ते आहेत। हा शिरगावचा बाजार आहे। मासळी बाजार वगैरे सर्व भरलेला आहे इथे। हा बघा देवगडचा डेपो, म्हणजे देवगडला पोहोचलोय आम्ही आता। चला हा असा बाजार आहे बघा देवगडचा। हो रे, हे बंदर आहे काय? जवळ आहे म्हणजे लांबून बघा दिसतंय। गाडी आता आपल्याला पार्क करावी लागेल। नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये। रविवारचा दिवस आहे आज आणि आम्ही आज आलो फिरायला देवगडमध्ये। तुम्ही आधीच्या क्लिप बघून तुम्हाला माहिती पडलंच असेल। आणि फायनली आम्ही आता प्रवास करून म्हणजे जवळजवळ पाऊण तास प्रवास केला आणि आता आम्ही पोहोचलो देवगड बीचवरती। आणि बंदरसुद्धा लागतं रस्त्यामध्ये, पण अगोदर आम्ही बीचवरती आलो आहे। खूप सुंदर समुद्र आहे, अगदी म्हणजे रंगच वेगळा आहे समुद्राचा, तुम्हाला मी दाखवते सर्व। आणि आज रविवार असल्यामुळे आहेत माणसं पण बघा आहेत बीचवरती, खूप सुंदर आहे। आणि समोरच मला पवनचक्की सुद्धा दिसते, तुम्हाला मी दाखवते। हे बघा हे असं बीच आहे, समोर सगळी अशी नारळाची झाडं आहेत। माणसं आहेत पण खूप कमी आहेत बघा, वर्दळ कमी आहे बीचवरती। हा हा हे बीच म्हटलं ना की आमच्याकडे आवडीचा विषय असतो, कुणालच्या बाबांना आवडतो। किती सुंदर आहे बघा, पाणी अगदी असं निळं निळं पाणी दिसतंय। हो ना, भरपूर आहे ना, छान आहे, सुंदर आहे।
म्हणजे आज आम्ही आज खास फिरायला निघालो. म्हटलं देवगडला बघा चांगलं आहे, भरपूर फिरण्यासारखं आहे. नाही म्हटलं वाळू, म्हटलं गरम किती झाले. ओहोटी आहे ओहोटी. हे बघा पवनचक्की बघा समोर. वर जायचं आहे, वर हाय जायला रस्ता इथे. हां किती सुंदर आहे बाप रे. हा या चला आतमध्ये चला. तू पण आहे दादा, तू पण आहे दादा. आईला मग बसवायचं वरती. समुद्रावरती बघा अजिबात घाण नाहीये. किती स्वच्छ समुद्र किनारा आहे आणि पाणी किती असते, अगदी निळं निळं आहे. आणि आम्ही आता चाललोय ते पवनचक्की आहे ना, ते चाललोय वरती. ते बघा पायऱ्या जायला, कुणाला जायचंय तिथे. ते तुम्ही आता रायडिंग बघितलं ना मगाशी, ते त्याला करायचंय. आता हा एवढा डोंगर वर चढून जावं लागेल. हे बघा असं वरनं सगळं सुंदर समुद्रकिनारा. आणि आता हे वर जायला बघा अशा पायऱ्या केलेल्या आहेत डोंगरातून. आता इथून जायचं आहे, भरपूर चालायचं आपल्याला. जास्त आहेत, 100 नाही जास्त आहेत. कुणाला पोचला पण तो काय, तो अर्ध्यावरती गेला पण. हा बघा बीच. आणि आता मी आलोय वरती. आणि वरती की नाही असा हा परिसर आहे सगळा. स्टॉल वगैरे आहेत खाण्यापिण्यासाठी. पवनचक्की हे बघा वरतीची पवनचक्की. आणि आतमध्ये ते गार्डन वगैरे आहे. चला जाऊया आतमध्ये ना. खूप छान आहे, फिरण्यासारखं आहे. छान केलं ना इथे आतल्या साईडला असं गार्डन. आणि समोर बघा फोटोग्राफी करण्यासाठी ते स्पेशल असं दिलेलं आहे, एक जागा दिलेली आहे. आणि सर्व जे पर्यटक आलेले आहेत ना, ते फोटोशूट त्यांचं चालू आहे. हे बसण्यासाठी असं छान केलं आहे. हे जवळून किती वाटतं मोठं, बाप रे. पवनचक्की हे बघा. हे लहान मुलांसाठी असं खेळण्यासाठी केलेलं आहे इथे. आणि इथे छोटं कारचं पण आहे ते बघा. तिथे ते छोटा मुलगा बसलाय. हे ते ज्यूस, सोडा. काला खट्टा, काला खट्टा. ऑरेंज पण नाही आहे. हां ऑरेंज द्या मग.
ऊन भरपूर आहे म्हणून जरा सोडा कुठला घेतला कुणाच्या बाबाने मिक्स घेतला. आणि इथे आमचं फोटोशूट चालू आहे ते बघा. कुणालचे बाबा उभे आहेत स्टाईलमध्ये आणि कुणाल त्यांचे फोटो काढतोय. समुद्रकिनारा मात्र एक नंबर आहे. पुन्हा एकदा मी सांगेन तुम्हा सर्वांना खूप सुंदर आहे. आणि वरून पुन्हा ते स्लायडिंग आलेलं आहे त्याचा आवाज येतोय. आणि हे बघा कुणालला म्हटलं जा तर काय जायला तयार नाही. मग अशी हा म्हणाला काय रे कुणाल तेव्हा गेलं परत खाली काय रे कुणाल जा नाही म्हणतो तो. मग अशी तयार झाला होता आणि आता काय रे नाही बोलतो. खूप छान वाटतं ते बघायला स्लायडिंगचं. जीप लाईन असं काहीतरी म्हणतात ना त्याला. मला पण बघा परफेक्ट नाव नाही माहिती आहे. हे बघा माणसाने उडी मारली वरून. ए कुणाल जा ते ऐकलं का त्याच्यामुळे जा ना ते बस जा ना. मस्त सुंदर. ही वाळू बघा इतकी गरम आहे ना. आता पाय आमचे चटके बसायला लागलेत पायांना. 11:30 वाजले सकाळचे. आता तिथे सावलीमध्ये जाऊन जरा बसतो थोडा वेळ आराम करतो. भरपूर फिरलो आम्ही. चला पटापट पाय चटके बसले. वाळू काय बघ वाळू बघते चपलांमध्ये. हा म्हणजे असणार ना समुद्रावर आले तुम्ही. कपडे पण सगळे वाळू वाळू झाले. आता एकदा सुकल्यावरती निघून जाईल ना. झीप लाईन बघ पूर्ण. आणि आता आम्ही बीचवरनं बघा निघालो आणि हे बघा उंट आम्हाला दिसलेत. रायडिंग करतात ना उंटांची. त्याच्यामध्ये 12 वाजले ना ऊन भरपूर लागते. बांधतात ते दिसले. चला आता आता कुणालचे बाबा आता कुठे नेतात काय माहिती. आता कुठे काय मध्ये भेटेल ते. हा आता जे मध्ये काय मिळेल ते सर्च करून आम्ही फिरणार आहे. आज आमचा फिरायचा दिवस आहे. एन्जॉय युअर लाईफ. काय भाव काय आहे हे बघा देवगडला ना असं सगळीकडे ना आंब्यांचंच. तर तुम्हाला माहिती असेल देवगड फेमस कशासाठी आहे तर हापूस आंबा देवगडचा. त्याच्यामुळे आम्ही जिकडे तिकडे बघतो ना आंब्याची झाडं आम्हाला भरपूर दिसत आहेत. आता ते देवगडचं हे येईल ना स्टँड एसटी स्टँड देवगडचं. शहरासारखंच आहे ना पण शहरासारखं आहे शहरासारखंच. बिर्याणी पारिजात हॉटेल पारिजात फिश थाली. हे बघा हे एस टी स्टँड बघा देवगडचं. तर आत्ता बघा आम्ही आलो आहे श्री दिरबादेवी रामेश्वर मंदिर जामसंडे इथे. हे वाटेतच लागतंय 4 किलोमीटर आहे. बघा मंदिराच्या आत प्रवेश केल्यानंतर हे इथे आपले स्वामी समर्थ
यांचं दर्शन, नंतर साईबाबा यांचं दर्शन होतंय. मी आता पाया वगैरे पडून झाली आणि पुन्हा मी बाहेर आली मंदिराच्या. खूप सुंदर मंदिर आहे हे बघा. असं ही पालखी. तू देवाची पूजा करतो इथे? अच्छा. हां, नाव काय तुझं? अच्छा. हे बघ, असं मंदिराच्या बाहेर पडल्यावरती इथे असा हा परिसर आहे आजूबाजूचा. खूप सुंदर वाटतंय, खूप छान आहे. इथे नारायण मंदिर, खूप जुनं मंदिर वाटतं ना. आणि इथे हा तलाव आहे, इथे छोटासा विहीर आहे. हां हां, विहीर आहे बघा. हे काय तरंग ते काठी, जास्त पुढे जाऊ नको. हा पूर्वी, आता काही ठिकाणी असतात विहिरी असतात ना चौकोनी खणलेल्या विहिरी, अशाच पहिल्या असायच्या. हे असं सगळं आजूबाजूचा परिसर आहे, पण छान आहे ना. सुंदर आहे मंदिर खूप. कुणाला इथे पाणी पिते, कुणा मला पण दे रे पाणी. थंड आहे पाणी, छान आहे. पाण्याची पण सोय केली बघा मंदिरात. आणि हा मंदिराच्या बघा बाहेरचा परिसर आहे. आम्ही आता बाहेर पडलो. तुम्ही जामसंडात जर का कधी आलात ना तर जरूर या मंदिराला भेट द्या. खूप सुंदर. आता इथे वाटेमध्ये अजून एक ठिकाण आहे, तिथं आम्ही चाललोय. तिथे पोहोचल्यावर तुम्हाला मी सांगते कुठं ते. कुठे मंदिर आहे? हां, हे बघा इथे आपल्याला जायचंय. बाळूमामा देवालय, दाभोळ कोंडोमा. बघा हे असं मंदिर आहे बाळूमामांचं. खूप मोठं आहे ना. हा बघा, हा असा बाहेरचा परिसर आहे. आतमध्ये शूटिंग करायला परवानगी नाही आहे, त्याच्यामुळे मी नाही शूटिंग करू शकत. बघा हे ओरिजिनल. काय बकरा आहे ना ते, मेंढा. आणि हे पण डॉगी पण. आम्ही तरळात आलो. हे आता रस्त्यात बघितलं ना आम्ही मंदिर, म्हणून मग आम्ही आतमध्ये शिरलो. छान आहे पण. म्हणजे देवासाठी तुम्ही हे ठेवलेलं आहे मेंढी. चला आता पाया पडून झालो, आता आम्ही निघालो. खूप छान आहे हे मंदिर. आजूबाजूचा परिसर पण खूप छान आहे. बरं वाटलं इथे येऊन. मेंढी बघितलं ना, तर देवाची होती ती बांधून ठेवली. आणि छोटासा एक कुत्र्याचा पिल्लू पण ठेवलेला आहे. म्हणजे आता मला पण बघा नक्की माहिती नाहीये, पण आहे ते देवासाठी ठेवलेलं आहे. मेंढ्या बाळूमामा ते ना त्यांना मेंढ्या ठेवतातच. हां, मस्त आहे मंदिर. तुम्ही ह्या साईडला कधी आलात ना, दाभोळ साईडला, देवगडमध्ये सगळं आहे, जवळजवळच आहे. म्हणजे दिरबादेवीचं मंदिर केलं आणि 5 मिनिटाच्या अंतरावर, म्हणजे 5 ते 7 मिनिटाच्या अंतरावरती हे मंदिर आहे. आतल्या साईडला थोडंसं बाहेर लगेच माहिती पडतं यायच्या वेळेस. जरूर भेट द्या या मंदिर. सगळं फिरून झालं. आता आम्ही चाललो जेवायला. कुठे जेवायला, कुठे
कणकवलीला चाललोय आम्ही जेवायला. आमचं एक आवडीचं हॉटेल आहे कणकवलीला, तिथेच चाललोय आम्ही. बघू आता. अजून 12 किलोमीटर आहे कणकवली, म्हणजे किती 12 मिनिटं जातात ना 1 किलोमीटरला एक. 15 ते 18 मिनिट. हायवे आहे ना, हायवेला काही वेळ लागत नाही, पटकन पोचायला होतो. आता हे जे देवगडला जे रस्ते होते ना सगळे वळणाचे रस्ते होते, त्याच्यामुळे गाडी खूप सांभाळून चालवावी लागली. हायवेला काय वाटत नाही मग. कपाळावरती चांगले असते ना देवाचं. हे पिवळी हळद लावले ना देवाचं आहे, ते बाळूमामाच्या मंदिरात लावलं होतं ते. जेवलो आम्ही, आता निघालो. खूप गर्दी होती त्या हॉटेलमध्ये ना, गर्दी कंपल्सरी, खूप गर्दी होती. त्याच्यामुळे शूटिंग करायला काय मिळालं नाही. तर मला म्हणजे शूटिंग करायचा माझा विचार होता, इतका आवाज आणि इतका गोंधळ होता ना, त्याच्यामुळे नाही जास्त शूटिंग करता आलं. आणि आता आम्ही निघालो घरी. आणि आम्ही आता ना का बाहेर फिरायला निघालो हे तुम्हाला मी सांगेन घरी गेल्यानंतर, तुम्हाला सांगते नंतरला जेव्हा मी व्हिडिओची एंडिंग करीन ना तेव्हा. त्याला पण काहीतरी कारण आहे. तर मगाशी की नाही 3:30च्या दरम्यान आम्ही घरी पोचलो. आराम केला. आमच्याकडे सगळेजण झोपलेत अजून, दोघं पण. आणि तुम्हाला सांगायचं होतं ना की आम्ही आज का सकाळी फिरायला गेलो. तर हाच तो दिवस ज्या दिवशी आम्ही मुंबई सोडली, 30 ऑक्टोबर. त्याच्यामुळे असं विचार केला की नाही सकाळी उठायचं, म्हणजे आदल्या दिवशी विचार केला की सकाळी उठायचं आणि आपण जायचं बाहेर फिरायला. म्हणजे असं प्लॅनिंग वगैरे काय असं केलं नव्हतं, कुठे जायचं हा काही विचार नव्हता. सकाळी उठलो, निघालो, जे वाटेत बघण्यासारखं असेल ते बघायचं आणि छानपैकी दिवस आजचा घालवायचा. आणि तसंच केलं आम्ही. म्हणजे बरोबर बघा वर्ष झालं आम्हाला 30 ऑक्टोबरला. म्हणजे ह्याच दिवशी गेल्या वर्षी आम्ही गावी यायला जेव्हा निघालो तेव्हा अर्ध्या वाटेमध्ये होतो आणि गावचा रस्ता पण आम्हाला माहिती नव्हता. आम्ही रस्ता पण चुकलो होतो आणि सकाळी 4:30च्या दरम्यान काहीतरी आम्ही निघालो होतो पहाटे. आणि ते रात्री काहीतरी 9-9:30 वाजले आम्हाला पोचायला गावी. तर हे सगळे दिवस ना आम्हाला आठवले की मागच्या वर्षीचा दिवस तो कसा होता आणि हा आजचा दिवस. म्हणजे एका वर्षामध्ये किती बदल झाले आहे बघा आमच्या आयुष्यामध्ये. हे सगळं आम्ही विचार केला. ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि बऱ्याच अजून गोष्टी ना तुमच्याशी शेअर करायचे, पण मला असं वाटतं की हा व्हिडिओ ना बराच मोठा झाला असेल, त्याच्यामुळे सगळ्याच गोष्टी तुम्हाला आता मला ह्या व्हिडिओमध्ये नाही सांगता येणार. तर मुंबई बघा सोडली ना आम्ही, त्या दिवशीचा व्हिडिओ पण मी शेअर केलेला आहे तुमच्याशी. तुम्हाला जर का बघायचा असेल ना तर मी लिंक देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही प्लीज जाऊन बघा तो व्हिडिओ. आणि व्हिडिओ आता आजचा मी इथेच संपवते, कारण भरपूर मोठा व्हिडिओ झाला असेल. आणि तुमचे प्रश्न असतील काही म्हणजे मला विचारायचे असतील तर जरूर तुम्ही ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट करून विचारा आणि त्याप्रमाणेच माझी उत्तर असतील ना आणि तुमचे प्रश्न असा सेपरेट व्हिडिओ तयार करून मी तुमच्या सर्व गोष्टीने शेअर करीन. कारण तुमच्याला बऱ्याच कमेंट आहेत की तुम्ही गावी का शिफ्ट झालात, कधी आलात, काय म्हणजे भरपूर प्रश्न आहेत. पण काय होतं ते व्लॉगमध्ये ना खूप म्हणजे व्लॉग मोठा होतो आणि मग तुमच्या प्रश्नांची उत्तर द्यायला ना मला जमत नाही, मग व्हिडिओ मग खूप मोठा होतो त्याच्यामुळे. तर तेच तुमच्या काय असेल ना कमेंट्समध्ये तुम्ही विचारा, मी सेपरेट व्हिडिओ तयार करून तुमच्याशी शेअर करीन. जसा मी माझा यूट्यूब पेमेंटचा बघा सेपरेट व्हिडिओ तयार केला ना त्याप्रमाणेच. तर चला आता मित्रमैत्रिणींनो व्हिडिओ आजचा मी आता इथेच संपवते. तुम्हाला जर का आवडला असेल व्हिडिओ तर जरूर लाईक करा, शेअर करा. कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.